नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक सुरेश बारगळ, पोलीस भरती ट्रिकी गाईड या पुस्तकालय. तर मित्रांनो, आपण आजच्या सेशनमध्ये विसर्ग र संधी. तर आपण आतापर्यंत काय तुम्हाला एक्झाममध्ये बघा तर संधीचे जे समजा स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी याच्या उपप्रकारावर प्रश्न विचारण्यात येऊ लागले. जसे की आता बघा, विसर्ग र संधी हा कशाचा उपप्रकार आहे तर विसर्ग संधीचा आहे. जसे की विसर्ग र संधी, विसर्ग उकार संधी असे प्रकार सुद्धा विसर्ग संधीचे पडतात. तर आपण आजच्या सेशनमध्ये विसर्ग र संधी त्याचे कन्सेप्ट, त्यानंतर त्यावर ट्रिक्स आणि त्याचे प्रश्न बघणार आहोत. फक्त रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर आपण अगोदर विसर्ग र संधी याची कन्सेप्ट बघूया. बघा आता कन्सेप्ट काय सांगते की संधियुक्त शब्दाच्या पहिल्या विग्रहाच्या शेवटी विसर्गाच्या अगोदर अ किंवा आ शिवाय दुसरे कोणतेही स्वर असेल व पुढे दुसऱ्या विग्रहाच्या सुरुवातीला मृदू वर्ण आल्यास विसर्गाचा र घेऊन त्यात पुढील विग्रहाच्या सुरुवातीचा स्वर किंवा मृदू व्यंजन एकत्र करावं. म्हणजे कन्सेप्ट काय सांगते की विसर्ग पहिल्या विग्रहाच्या शेवटी काय असणार आहे, विसर्ग असणार आहे. म्हणजे विसर्ग चिन्ह या प्रकारे त्या अगोदर अ किंवा आ येणार नाही, दुसरा उच्चार झालेला असेल स्वराचा, आणि दुसऱ्या विग्रहाच्या सुरुवातीला मृदू व्यंजन आलेलं असेल किंवा मृदू वर्ण आला असेल तर त्यामध्ये काय करायचं, विसर्गाचा काय होतो, या विसर्गाचा र होतो. लक्षात घ्या, जे दिलेलं आहे तो विसर्गाचा काय होतो, र होतो. तर आपण आता या उदाहरणावरून समजून घेऊ. बघा, त्याचा जर आपण विग्रह केला नि प्लस नि विसर्ग प्लस विकार असा याचा काय आहे विग्रह आहे. तर बघा मित्रांनो, आता हा नि विसर्ग प्लस विकार यापासून निर्विकार कसा तयार झाला ते आपण बघणार आहोत कन्सेप्टनुसार. की आता कन्सेप्ट काय सांगते तुम्हाला, पहिल्या विग्रहाच्या शेवटी विसर्गाच्या अगोदर अ किंवा आ शिवाय कोणताही स्वर आलेला असेल. बघा, त्याचे उच्चार करा नि, म्हणजे इथं तुमचा उच्चार कशाचा होतोय, हा रस्वईचा होतोय, अचा होतोय का किंवा आचा होतोय का नाही. मग अशा वेळेस आणि पुढं जर मृदू व्यंजन आलेलं असेल किंवा मृदू वर्ण आला असेल तर मग काय करा, तुम्हाला हा विसर्ग आहे त्याचा तुम्हाला र घ्यायचा आहे. याचा काय होणार आहे, र तयार होणार आहे, आणि हा वी जशाला तसा तुम्ही खाली घेणार आहे. बघा, आता ज्यावेळेस र आणि वी एकत्र केलं तर तुमचा तयार होणार आहे या प्रकारे रफारवाला वी. बघा, आता इथं राहिला नि, संधी म्हणजे काय, सांधणे किंवा जोडणे, आणि नंतरचा हा वी आपण काय जोडणार आहे, आणि इथं राहिला कार, तुमचा तयार होतो निर्विकार. कन्सेप्ट समजून घ्या. वारंवार मी काय सांगतोय की आपण ट्रिक्सनं तर बघणार. अगोदर कन्सेप्ट काय सांगते की विसर्गाच्या अगोदर पहिल्या विग्रहात काय असणार आहे, विसर्गाच्या अगोदर इथं अ किंवा आ शिवाय, म्हणजे इथं अ किंवा आ येणार नाही उच्चार. बघा, नि आधी इथं कशाचा उच्चार झाला, ईचा झाला, म्हणून ई आपण इथं घेतलेला. याचा ईचा काही संबंध नाही, फक्त इथं का अ आणि अ शिवाय तुमचा दुसरा कोणताही स्वर आला पाहिजे. मग अशा वेळेस मग काय होणार, हा जो दिलेला आहे विसर्ग, हा विसर्गाचा काय होणार आहे, र होणार आहे. बघा, आता र झाल्यानंतर हा वी जसा तसा घेतला आणि हे दोन्ही एकत्र केले तर त्यापासून तयार झाला रफारवाला वी. मग आता बघा, इथं नि आणि हे विकार म्हणजे निर्विकार हा शब्द त्यापासून तयार झालेला आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण बघा, याचा जर आपण विग्रह घेतला नि प्लस नि विसर्ग प्लस लोप, या प्रकारे याचा काय विग्रह आहे. तर बघा, आपली कन्सेप्ट काय सांगते की विसर्गाच्या अगोदर अ किंवा आ शिवाय, म्हणजे इथं बघा अ आणि आचा उच्चार होणार नाही, इथं कशाचा उच्चार होतोय, ईचा उच्चार होतोय रस्वई. आणि असं जर असेल आणि पुढं जर मृदू वर्ण असेल, आता ल काय मृदू व्यंजनच आहे, य र ल व, मृदू व्यंजन असेल किंवा स्वर असेल तर त्यावेळेस मग हा याचा काय होतो, विसर्गाचा र होतो. म्हणजे हा र झाला, हा लोला जशाला तसा खाली घेणार आपण लो, आणि यापासून दोन्ही एकत्र केले तर तयार होईल तुमचा या प्रकारे लो. मग इथं बघा, आता नि राहिला, याला एकत्र करा नि, त्यानंतर हा लो, आणि यापासून तयार झाला तुमचा निर्लोभ. बघा, कन्सेप्ट समजते की कन्सेप्ट एकदा समजून घ्या मेन ते. नंतर जर बघा दुर्गम, याचा जर आपण विग्रह केला दु विसर्ग प्लस गम. मग आता कन्सेप्ट काय सांगते की विसर्गाच्या अगोदर अ किंवा आ शिवाय कोणताही स्वर आला. आता इथं बघा, याचा उच्चार केला दूचा काय येतोय, रस्व उ येतोय, आणि पुढं काय हा ग, हा मृदू व्यंजन आहे, बरोबर आहे. मग मृदू व्यंजन, इथं मृदू व्यंजन कन्सेप्ट काय सांगते की विसर्गाच्या अगोदर अ किंवा आ शिवाय कोणताही स्वर आला असेल आणि पुढं जर दुसऱ्या विग्रहाच्या सुरुवातीला मृदू व्यंजन आला असेल तर या विसर्गाचा काय होतो, र होतो. म्हणजे याचा र झाला, हा जर आपण एकत्र केला तर या प्रकारे तयार होणार. मग आता इथं दु आणि हा म आणि हा ग एकत्र जर केला तर काय तयार होणार आपलं, दुर्गम. बघा या प्रकारे. त्यानंतर बघा निर्वेसनी. आता निर्वेसनीचा विग्रह जर आपण केला नि विसर्ग प्लस वेसनी, बघा आता इथं बघा याचा उच्चार केला तर इथं काय येतोय, रस्वई येतोय, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला इथं काय अ आ शिवाय यायला पाहिजे, म्हणजे इथं ई आला, आणि इथं बघा व म्हणजे इथं काय मृदू व्यंजन आलेलं आहे. मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, विसर्गाचा
र घ्यायचा, हा विसर्गाचा र झाला, हा वे एकत्र यापासून तयार झालं तुमचं या प्रकारे. म्हणजे बघा निर्व्यसनी. जर तुम्ही याला एकत्र केलं नी हा वे आणि इथं हा वे तर खाली अर्थ इथं सनी, म्हणजे तुमचा तयार झाला निर्व्यसनी. कन्सेप्ट तर प्रत्येकाला तर समजली असेल, खूप सोपं आहे. विसर्ग र संधी असताना काय करायचं आहे, विसर्गाच्या अगोदर अ किंवा आ शिवाय दुसरा कोणताही स्वर आलेला असेल आणि दुसऱ्या विग्रहाच्या सुरुवातीला मृदू व्यंजन आलेलं असेल तर विसर्गाचा र होतो आणि ते दोन्ही वर्ण एकत्र होऊन त्यापासून हे तयार झाल्यानंतर त्यांना सर्वांना एकत्र केलं की तुम्हाला संधियुक्त शब्द भेटतो, तो विसर्ग र संधीत असतो. बघा आशीर्वाद बरेच जण लिहितात मित्रांनो, बरेच जण आशीर्वाद असं लिहितात. बऱ्याच वेळेस शुद्ध लेखनला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बऱ्याच जणांच्या घरावर आई वडिलांचा आशीर्वाद याप्रमाणे आशीर्वाद लिहिलेला असतो, परंतु चुकीचा शब्द आहे. तर मेन आशीर्वाद शब्द कसा शुद्ध, तर या प्रकारे. आता जर आपण याचा विग्रह घेतला आशी प्लस वाद, बरोबर आहे ना. आता बघा इथं आशी म्हणजे इथं काय, तर याचा उच्चार काय होतो, विसर्गाच्या अगोदर दीर्घ ईचा होतोय आणि आपली कन्सेप्ट काय सांगते की विसर्गाच्या अगोदर अ आ शिवाय कोणताही स्वराचा उच्चार झाला असेल आणि पुढं मृदू व्यंजन आलेलं असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे की या विसर्गाचा काय करायचं, र घ्यायचं आणि दोन्ही एकत्र करायचं आहे, तर या प्रकारे तयार होईल वा. मग बघा इथं आशी, त्यानंतर हा वा आणि इथं राहिलेला द एकत्र केला तर तयार झाला तुमचा आशीर्वाद. आता कन्सेप्ट सर्वांना समजली असेल तर आपण आता यानंतर काय बघणार आहोत, त्यावर ट्रिक्स कसे तयार होते ते बघणार आहोत. त्या अगोदर बघा मित्रांनो, आपली पोलीस भरती खाकी ट्रिकी बॅच 2021 जी की पहिली बॅच आपली कंप्लीट झाली, तिची फीस होती 999 रुपीज आणि आपण यावर 50% ऑफ देणार आहोत. आता किती, 20 जुलैपर्यंत. 20 जुलैपर्यंत या बॅचवर तुम्हाला 50% ऑफ मिळणार आहे. म्हणजे ही बॅच तुम्हाला 20 जुलैपर्यंत 499 रुपयाला OLS एज्युकेशन या प्ले स्टोअरवरून तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं, त्यामध्ये तुम्हाला स्टोअरमध्ये ही बॅच परचेस करता येणार आहे. जर कोणाला काही प्रॉब्लेम आला तर 91 12 47 86 54 या नंबरवर कॉल करा, ते तुम्हाला हेल्प करतील. आता या बॅचमध्ये बघा प्रत्येक सब्जेक्ट तुम्हाला पोलीस भरतील 4 सब्जेक्ट आहे. कोणकोणते, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य. तर आपल्याकडे प्रत्येक सब्जेक्टसाठी 2-2 फॅकल्टी स्क्रीनवर दिसतात आहे. त्यानंतर या बॅचचे आपण जर वैशिष्ट्य बघितले तर 6 महिने मुदत असणार आहे आणि हा व्हिडिओ जो आहे 5 तास तुम्हाला बघता येणार आहे. आता 5 तास म्हणजे जर 1 तासाचा एक व्हिडिओ आपला आहे तर तुम्ही एक व्हिडिओ 5 वेळेस पाहू शकणार आहे. तर त्यानंतर ही जी बॅच ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला व्हिडिओ स्वरूपात मिळणार आहे. त्यानंतर PDF फॉर्मॅट नोटसुद्धा मिळते आणि कोर्स घेतलेला ट्रिकी गाईडसुद्धा मिळेल, परंतु ते तुम्हाला फक्त OLS एज्युकेशन या ॲपवरच रीड करता येणार आहे. त्यानंतर बघा आपलं मराठी पोलीस भरती स्पेशल कोर्स मराठी व्याकरण, ते की स्पेशली ट्रिक्सवर अवलंबून आहे असा कोर्स आपण तयार केलेला आहे. त्याची फीस 199 आहे. तुम्हाला ही बॅचसुद्धा OLS एज्युकेशन या ॲपवरून परचेस करायची स्टोअरमधून. ज्यांना कोणाला पाहिजे, आपण जी आता टीचिंग करतो त्याच प्रकारे कन्सेप्टनुसार यामध्ये या बॅचमध्ये टीचिंग केलेली मित्रांनो. त्यानंतर बघा आता आपण तर कन्सेप्ट बघितली, आता ट्रिक्स ना. आता तुम्हाला जर पेपरला विचारलं गेलं आशीर्वाद हा कोणत्या संधीचा प्रकार आहे किंवा आशीर्वाद हा विसर्ग संधीतील कोणत्या उपप्रकाराचा आहे, तर अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न एक्झामला विचारले जाऊ लागलेले. तर तुम्हाला आशीर्वाद जर प्रश्न आला आशीर्वाद हा कोणत्या संधीचा प्रकार आहे, तर तिथे दिलं व्यंजन संधी, विसर्ग संधी, मग त्यानंतर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात येऊ लागले. जर असं असेल तर मित्रांनो आता इथं ट्रिक्स बघा लक्षात काय घ्यायची तुम्हाला. आता काही उदाहरणं अपवाद असू शकतात, परंतु ते उदाहरणं तुम्हाला लक्षात ठेवायचे. परंतु बघा ट्रिक्स आपली कशी की संयुक्त शब्दातील दुसऱ्या किंवा तिसऱ्या अक्षरावर रफार असेल, म्हणजे रफार तर सर्वांना माहिती असेल. जर तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या अक्षरावर अशा प्रकारे रफार दिसला, दुसऱ्या किंवा तिसऱ्या अक्षरावर संयुक्त शब्दातील दुसऱ्या किंवा तिसऱ्या अक्षरावर तुम्हाला या प्रकारे रफार दिसला तर ते उदाहरण असतं तुमचं विसर्ग र संधीचं उदाहरण, विसर्ग र संधीचं. आता काही उदाहरणाला ते अपवाद ठरू शकतं, परंतु ते अपवाद उदाहरण आहे ते तुम्हाला पोलीस भरती ट्रिकी गाईडमध्ये मिळतील, ते एकदा वाचून घ्या. आणि बऱ्याच ठिकाणी 90% ट्रिक्स लागू होती मित्रांनो. फक्त लक्षात काय घ्यायचं तुम्हाला, दुसऱ्या किंवा तिसऱ्या अक्षरावर बघा आता ते निर्विकार. आता तुम्हाला परीक्षेला प्रश्न अशा प्रकारे विचारले जाऊ लागले, समजा निर्विकार हा विसर्ग संधीच्या कोणत्या उपप्रकारातील आहे, विसर्ग उकार संधी किंवा विसर्ग र संधी, अशा प्रकारे प्रश्न विचारण्यात येऊ लागले. अशा वेळेस तुम्हाला भरपूर कन्फ्यूज होते, अशा ठिकाणी तुमचा मार्क जाण्याची शक्यता असते. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्हाला दुसरं किंवा तिसरं अक्षर बघायचे. शक्यतो दुसऱ्या अक्षरावर असतो. ज्यावेळेस तुम्हाला दुसऱ्या अक्षरावर फार दिसल तर ते असतं विसर्ग रकार संधी. बघा निर्विकार, निर्लोप बघा याच्यावर रफारे, निर्व्यसनी याच्यावर रफारे बघा. त्यानंतर आशीर्वाद तिसरा अक्षरावर रफारे,
त्यानंतर बघा धनुर्विद्या याच्यावर रफार आहे म्हणजे विसर्ग र संधीचं. त्यानंतर निर्जीव बघा याच्यावर रफार आहे. निर्गुण ग वर रफार आहे. निर्विवाद व वर रफार आहे. निर्भय भ वर रफार आहे. आयुर्वेद व वर रफार आहे. दुर्गती ग वर रफार आहे. दुर्गम ग वर रफार आहे. त्यानंतर दुर्दैव द वर रफार आहे. धनुर्वात व वर रफार आहे. बहिरंग कधी कधी रयुक्त सुद्धा दुसरं अक्षर असेल तर ते सुद्धा कसं असतं विसर्ग र संधीचं. बघा निरुद्योग निरीच्छा. बघा ट्रिक्स काय सांगतो मी तुम्हाला. संधियुक्त शब्द असेल आणि त्यानंतर त्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या अक्षरावर रफार असेल तर ते असतं विसर्ग र संधीचं उदाहरण. किंवा मग दुसरा किंवा तिसरा अक्षर रयुक्त उच्चार होत असेल बघा निरीच्छा निरुद्योग बहिरंग तेव्हा पण ती विसर्ग र संधीचं उदाहरण असतं. हे लक्षात असून द्या. ही आपली ट्रिक्स आहे. त्यानंतर बघा याचं जर तुम्हाला विग्रह शोधायचा असेल बऱ्याच वेळेस काय तुम्हाला निर्विकार या शब्दाचा विग्रह सांगा किंवा धनुर्विद्या या शब्दाचा विग्रह सांगा. अशा प्रकारचे उदाहरणं तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. आता धनुर्विद्या तुम्ही पाठ करीत बसणार आहे का. आशीर्वादचं पाठ करणं काही गरज नाही मित्रांनो पाठ करण्याची. काय करायचं जिथून रफार आहे ना तिथून काय करायचं तो शब्दाचा शाला तसं रफार काढून घेऊन टाकायचं. बघा आता इथं रफार वर हा शब्दाचा शाला तसा मी घेतला. हा झाला माझा दुसरा विग्रह. त्यानंतर मग विसर्ग चिन्ह द्यायचा आणि जो राहिलेला नि म्हणजे जो राहिलेला अक्षर आहे ते जशाला तसं घ्यायचं. बघा निर्विकार. त्यानंतर बघा आशीर्वाद आता इथं काय आहे वावर आहे हे काढून टाका. विसर्ग रफार काढून टाका आणि राहिलेला शब्द विसर्ग चिन्ह देऊन जशाला तसं पुढचं घ्या. बघा अशी प्लस वाद. त्यानंतर बघा धनुर्विद्या आता इथं रफार आहे वर हा विद्या जशाला तसं घ्या दुसरा विग्रह म्हणून. इथं विसर्ग चिन्ह द्या आणि धनु जशाला तसा पहिला विग्रह म्हणून. बघा धनु प्लस विद्या. या प्रकारे काही पाठ करण्याची गरज आहे. काही अपवाद उदाहरणं त्याला आहे. काही अपवाद असेल तर ते पोलीस भरती ट्रिकी गाईड एकदा बघा किंवा कोर्स तुम्ही परचेस केला असेल त्यामध्ये बघा तुम्हाला ते मिळतील. त्यानंतर बघा निर्गुण आता यावर रफार म्हणून मी गुण काय घेणार आहे रफार काढून दुसरा विग्रह घेणार आणि विसर्ग चिन्ह देऊन नि जशाला तसा पहिला विग्रह म्हणून. बघा त्यानंतर निर्जीव आहे इथं दिलेला आहे विसर्ग हा मग मी विसर्ग म्हणजे रफार काढून मी काय इथं रफार दिलेला आहे जीवर जो रफार काढून मी जशाला तसं दुसरा विग्रह म्हणून घेईन. इथं विसर्ग चिन्ह आणि नि. बघा खूप सोपं आहे. काही पाठ करण्याची गरज आहे का. फक्त काय करायचं ज्यावेळेस तुम्हाला विसर्ग विचारला असेल ज्यावेळेस विसर्ग र संधीचं तुम्हाला संधियुक्त शब्दाचा विग्रह विचारलेला असेल तर त्यावेळेस काय करायचं रफार काढायचा तो शब्द दुसरा विग्रह म्हणून घ्यायचा आणि राहिलेला काय करायचा प्लस आणि विसर्ग चिन्ह नंतर राहिलेला भाग घ्यायचा तो पहिला विग्रह म्हणून घ्यायचा. तर बघा आता मुंबई शहर पोलीस भरती 2017ला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जोड शब्द पोट शब्द चुकीची जोडी वळखा. मग तुम्हाला इथं काय बघा चुकीची जोडी ओळखण्यासाठी दिलेलं आहे आणि अशा वेळेस तुम्हाला काय आता विग्रह पाठ करावं लागणार प्रत्येकाचं बरोबर ना. आत्ता अशा वेळेस खूप असे जर प्रश्न आले तर भरपूर जण चुकण्याचे चान्स असतात कारण आता सगळ्याचे विग्रह आपले पाठ असतात का नाही. आता मी ट्रिक्स काय सांगितलं तुम्हाला. दुर्जन ज्यावर रफार आहे तो काय घ्या दुसरा विग्रह म्हणून घ्या प्लस द्या विसर्ग चिन्ह द्या आणि राहिलेला भाग हा पहिला विग्रह. बघा दुर्जन म्हणजे हे करेक्ट आहे. त्यानंतर बघा निरंतर तुम्हाला चुकीचं सांगितलंय. आता बघा निरंतर तुम्हाला हे तर समजलं असेल इथं रफार आहे म्हणून विसर्ग र संधीचं उदाहरण आहे. इथं रयुक्त उच्चार होतोय म्हणजे कशाचं आहे विसर्ग र संधीचं आहे. त्यानंतर हे दुसरा शब्दसुद्धा शब्दातील दुसरा अक्षरसुद्धा रयुक्त आहे म्हणजे सुद्धा विसर्ग र संधीचं उदाहरण आहे. इथं बघा दुसरा जे अक्षर आहे ते सुद्धा काय आहे रफारयुक्त आहे म्हणजे रफार दिलेलं आहे म्हणजे ते सुद्धा विसर्ग र. हे तर कन्फर्म झालं. तुम्हाला जेवढे पर्याय दिलेले ते कोणते विसर्ग र संधीचे उदाहरण आहे. आता निरंतरचं तर मी मला काय करायचं आहे विग्रह शोधायचा आहे बरोबर आहे. मग रयुक्त आहे त्यापासून काय बघा या र मध्ये अ लपलेला आहे मग ते अंतर मी जसाला तसं बाजूला घेणार आहे आणि हा राहिलेला आता राहिला काय इथं नि राहिलेला बरोबर. मग नि म्हणजे नि प्लस अंतर. तर इथं यांनी काय दिलेलं आहे निर प्लस अंतर दिलेलं आहे. याचं योग्य करेक्ट काय आहे नि सॉरी इकडून विसर्ग चिन्ह पाहिजे अशा प्रकारे बघा नि विसर्ग प्लस अंतर म्हणजे बघा आता विग्रह बरोबर आहे. इथं हा विग्रह करेक्ट आहे इथं हा चुकीचा आहे बरोबर म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं हे चुकीचं असणार आहे. हे बाकीचे सर्व करेक्ट आहे म्हणजे उत्तर कोणतं आहे तुमचं हे बघा. त्यानंतर आपण दुरात्माचं सुद्धा बघू. दुरात्मा बघा आता या रा मध्ये काय आहे र मध्ये आय मग हा आ मी काय घेणार आहे जशाला तसा बाजूला घेणार आहे बरोबर. आत्मा प्लस विसर्ग आणि राहिलेला दू. नंतर तुम्ही म्हणता सर हा र कुठं जातोय तुम्ही जर इथून बघा इथून आपण काय केलं होतं रफार काढून टाकला आणि जसेल तसं परंतु हा र कुठं जाणार मित्रांनो या विसर्गामध्ये जातोय. ज्यावेळी तुम्हाला इथं र दिसेल इथं सुद्धा र काय झालं तर जो
आपली कन्सेप्टनुसार विसर्गाचा र होतो, बरोबर आहे ना. मग हा विसर्ग जो र आहे तो विसर्गामध्ये जातोय, ते एक लक्षात राहून द्या. बघा याचं विग्रह जो आहे या प्रकारे विसर्ग चिन्ह प्लस आत्मा, हे सुद्धा करेक्ट आहे. त्यानंतर निर्विकारचा बघा आपल्या कन्सेप्टनुसार आपल्याला सोडायचं आहे. तर बघा मी तुम्हाला काय सांगितलं, जिथं रफार दिलेला असेल तो भाग तुम्हाला काय करायचा आहे, रफार काढून दुसरा विग्रह घ्यायचा आहे आणि राहिलेला नी या प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. मग हा रफार कुठं जातोय, तर याच्यामध्ये चालला जातोय, बरोबर आहे. म्हणजे हा रफार जातो, ज्यावेळेस र राहतो तो र सुद्धा या विसर्ग चिन्हात, आणि ज्यावेळेस रफार निघून जातोय विग्रह करताना तो यामध्ये लपून जातोय. बघा त्यानंतर बघा अमरावती ग्रामीण पोलीस भरती 2018 म्हणजे लेटेस्ट प्रश्न विचारला आहे. निर्लोपचं तुम्हाला काय सांगितली, तर विग्रह शोधायचं सांगितलं आहे. आता मी तुम्हाला ट्रिक्स काय सांगितली, जिथं रफार दिलेला असेल तो रफार काढून तो पुढचा भाग काय घ्यायचा आहे, दुसरा विग्रह घ्यायचा आहे. मी हा लोप घेतला. त्यानंतर काय करायचं, राहिलेला भाग हा पहिला विग्रह म्हणून घ्यायचा. बघा निर्लोप हा एक ऑप्शनमध्ये कुठं या प्रकारे नी प्लस ऑप्शन क्रमांक 3. त्यानंतर बघा धनुर्वात ही संधी कशी सोडवली जाईल, PSI नोव्हेंबर 2017 प्रश्न विचारण्यात आले. म्हणजे पोलीस भरतीला सुद्धा आपली ट्रिक्स लागू होते आणि इतर ज्या एक्झाम आहे तिथं सुद्धा आपली ट्रिक्स लागू होते. आता MPSCची एक्झाम घेते, PSI नोव्हेंबर 2017 प्रश्न आहे. तर तुम्हाला धनुर्वातचं काय सांगितलं आहे, तिथं विग्रह शोधाचं सांगितलं, धनुर्वात. मग मी तुम्हाला काय सांगितलं, जिथं तुम्हाला वर रफार दिसेल तर तो असतो तुमचा विसर्ग रकार संधी, आणि त्याचा विग्रह करताना काय करायचं, तुम्हाला रफार काढून टाकायचा. आता हा रफार मी काढून टाकला आणि दुसरा विग्रह म्हणून घेतला आणि राहिलेला भाग जशाला तसा घ्या. बघा धनु विसर्गचिन्ह प्लस वात आहे का, कुठं धनु विसर्गचिन्ह प्लस वात ऑप्शन क्रमांक 1 पहिलं बरोबर आहे. त्यानंतर बघा विसर्गचिन्ह प्लस विकार समाज कल्याण संचालक पुणे कनिष्ठ लिपिक 2015 म्हणजे सरळ शेवाला प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. आता याचं तुम्हाला काय सांगितलं आहे की संधियुक्त करायची सांगितली, या विग्रहाचे काय करायचे, संधियुक्त शब्द शोधायचा आहे. मग मी कन्सेप्ट तुम्हाला काय सांगितली होती, ज्यावेळेस विसर्गचिन्हाच्या अगोदर अ किंवा आ सोडून उच्चार होईल. बघा इथं नी याचा उच्चार कसा होतोय, रस्वई होतोय. आणि पुढं जर तुम्हाला व्यंजन असेल कोणतं मृदू व्यंजन, बघा आता मृदू व्यंजन व य ल व हे सुद्धा काय मृदू व्यंजन आहे. तर बघा आता मग त्यावेळेस काय होणार, या विसर्ग चिन्हाचं काय होणार, र होणार आहे. आणि याला जर आपण एकत्र केलं तर या प्रकारे, आता इथं बघा कार राहिला, इथं नी राहिला, एकत्र करा नी, इथं निर्विकार, या प्रकारे संधियुक्त. बघा आहे का कुठं ऑप्शन क्रमांक 1 तुमचं इथं उत्तर येणार आहे. बघा मित्रांनो, आपण जे घेतोय आता, आपण जे या सेशनमध्ये बघितलं ते पूर्णतः पोलीस भरती ट्रिकी गाईड, जे की तुम्हाला हीची 3री आवृत्ती मित्रांनो पब्लिश झालेली पोलीस भरती ट्रिकी गाईडची. तर बघा आता या पुस्तकात जर वैशिष्ट्य तुम्ही बघितलं तर काय केलेलं आहे, अगोदर कन्सेप्ट दिलेला आहे प्रत्येक विषयाच्या, त्यानंतर ट्रिक्स दिलेले आणि झालेले तुम्हाला 2016, 17, 18 तिन्ही वर्षाचे प्रश्न दिलेले. म्हणजे तुम्हाला 4 सब्जेक्ट बघा, GK, त्यानंतर मराठी, त्यानंतर गणित, त्यानंतर बुद्धिमत्ता, या 4ही सब्जेक्ट तुम्हाला या बुक्समध्ये दिलेले आहे. आणि दिल्यानंतर तुम्हाला ज्या ट्रिक्स वगैरे तुम्हाला समजत नाही आणि टॉपिक वाईज प्रश्न दिलेले 5500 प्रश्न. म्हणजे जर तुम्ही संधी घेतला मराठीचा तर संधीचं तुम्हाला अगोदर कन्सेप्ट, त्यानंतर ट्रिक्स, आणि 2016, 17, 18 तिन्ही वर्षात 5500 प्रश्न हे टॉपिक वाईज दिलेले. गणिताचं त्याचप्रमाणे, बुद्धिमत्ता त्याचप्रमाणे, आणि GKचं सुद्धा त्याचप्रमाणे. आता GK जवळपास 10 सब्जेक्ट मिळून 10 विषय मिळून GK तयार होतो. त्यामध्ये तुमचा महाराष्ट्र भूगोल येतो, त्यामध्ये महाराष्ट्र भूगोल, भारत भूगोल, जग भूगोल, महाराष्ट्र जिल्हे, त्यानंतर जागतिक संघटना पुरस्कार, इतिहास व समाज सुधारक, पंचायत राज व राज्यघटना, विज्ञान व संगणक, दिनविशेष, मराठी, गणित, बुद्धिमत्ता या बुक्समध्ये रचना केलेली. तर बघा कन्सेप्ट, ट्रिक्स आणि प्रश्न अशा तिन्ही संगम या बुक्समध्ये आपण केलेला आहे. आणि जर या बुक्सचा जर विचार केला तर स्टेट बोर्डच्या बुकच्या आधारित बुक्स आहे, जे आपण स्टेट बुकचे शालेय बुक्स आहे त्यावर याची रचना केलेली आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रभर या बुक्सची आवृत्ती पब्लिश प्रमुख बुक्स विक्रेत्यांकडे. ज्यांना कोणाला जर बुक्स मिळालं नाही तर त्यांनी मग 97 67 98 49 57 या नंबरवर कॉल करा. कारण तुम्हाला मग या नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला घरपोच पोस्टाने किंवा कुरिअरने मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट्स करा. तर आपण इथं थांबूया. थँक्स.